मसूर वडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे या वाट्यांनी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे। 2 बेसन पिठाच्या वाटीसाठी आपण 1.5 वाटी साखर घेतली आहे। आपल्या चवीनुसार आपण आवडीनुसार आपण घेऊ शकता। मला थोडं मीडियम पाहिजे त्यामुळे मी 1.5 वाटीच घेतलेली आहे। आता आपण इथे याच वाटीने 1 वाटी आपण पाणी घालणार आहोत। 1 वाटी पाणी घेतलं आहे, आपण पाहू शकता। गॅस चालू केला आहे मी, कढईमध्ये टाकते आहे। गॅस फुल करून घेऊया आपण। आता थोडं गरम होऊ द्यायचं आपल्याला पाणी। आपलं पाणी थोडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण ही साखर टाकूया। हे व्यवस्थित करून घेऊया। आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे। गॅस आपण फुलच राहू द्यायचा आहे। आता 5 मिनिटात आपला पाक होईल। एका भांड्यामध्ये मी तेल घेतलं आहे, हे आता आपण गरम करायला ठेवूया। तेल हे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं आपण तेल वापरणार आहोत, त्यामुळे तेलाची क्वांटिटी मी दिलेली नाही इथे। पाकाला पूर्ण चिकटपणा येईपर्यंत आपण हलवत राहायचं आहे। आपला पाक अशा प्रकारे झालेला आहे, आपण पाहू शकता। असं आपल्याला होऊ द्यायचं आहे, असं चिकट। आता आपण बेसन पीठ घालणार आहोत। बेसन पीठ आपण यामध्ये टाकत आहोत। सारखं हलवत राहायचं आहे। शक्यतो आपण गॅस बंद करू, कारण की गिठळी होणार नाहीये त्यामुळे। गरम झालेलं आपलं तेल यावरती सोडणार आहोत। पूर्ण तेलाला उकळी येईपर्यंत घ्यायचं आहे आपल्याला गरम करून। जोपर्यंत तेल घेईल तोपर्यंत आपल्याला हे करत राहायचं, सारखं ढवळत राहायचं। छानशी जाळी पडते याला।
तेल लावून घेतलेलं आहे, यामध्ये आपण घालणार आहोत. जास्त आपल्याला दाबायचं नाहीये, एक अलगद हे करायचं आहे. आता आपण 5 मिनिटांनी वड्या पाडायला थोडं सुकतं ते. याच्या आपण आता वड्या पाडून घेऊया. घरगुती ढाब्याच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि साईड दिलेल्या आयकॉनला क्लिक करा. अशा प्रकारे आपल्या वड्या सुकलेल्या आहेत. आपण पाहू शकता मी कड्या सेल करून घेतल्या आहेत. आता आपण वड्या काढून घेऊया. छान आपल्या वड्या मस्त झालेल्या आहेत. छान अशी जाळी पण पडलेली आहे. घरगुती ढाबा तुम्ही पहिली वेळेस चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल जेव्हा जेव्हा नवीन नवीन रेसिपी मी बनवत तेव्हा आपल्याला एक नोटिफिकेशन येईल. त्यामुळे तुम्ही माझी कुठलीही रेसिपी मिस करणार नाही. हा केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपण पाहू शकता अशा प्रकारे आपली वडी छान झालेली आहे. आपली म्हैसूर वडी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.